या ढालीमध्ये 17 छंद आहेत, ज्याचं पाठ आपण आता केला. उच्चारण सगळ्यांना कळालं असेल, हो की नाही? सगळ्यांना उच्चारण कळालं नक्की? पण आता पहिला छंद आपण म्हणूया. आता पहिला छंद सगळ्यांनाच येतो, बरोबर? यायलाच पाहिजे आपण इतक्या वेळ म्हटल्यावर. आणि नंतर आपण त्याची चर्चा करूया. तीन भुवन में सार शिव स्वरूप शिवकार नमः प्रियोग समाहिते. काय म्हटलंय? पहिल्या ढालीमध्ये ढाला 6 ढालींचा समूह आहे. जसं तुम्हाला मागच्या क्लासमध्ये सांगितलं होतं की ढाल कशासाठी उपयोगात आणली जाते? समोरच्याने केलेला वार आपल्या अंगावर येत असताना आपलं संरक्षण करण्यासाठी आपण ढालीचा उपयोग करतो, बरोबर आहे की नाही? तशाच प्रकारे या संसारात भटकत असताना आपल्यावर अनेक अनेक असे अतिप्रसंग येतात. कर्मोदय येतो आणि कर्माच्या उदयामध्ये आपण विचलित होऊन जातो. मग परत तसे कर्म बंद करतो आणि अनंत काळापर्यंत पुन्हा या संसारामध्ये भटकण्याचा मार्ग मोकळा करतो. मग आपल्याला त्या भावांपासून वाचण्यासाठी ढाल रूपाने 6 प्रकारच्या ढाली या ग्रंथामध्ये अभ्यासाला मिळणार आहे. ज्या 6 ढाली वाचल्यानंतर समजल्यानंतर आपण हे समजणार आहोत की हे जे बाहेरून येणारे जे आपण म्हणू की संयोगी भाव आहेत. कधी आपल्याला चांगले संयोग येतात, कधी वाईट संयोग येतात, चांगले प्रसंग येतात, वाईट प्रसंग येतात. चांगले प्रसंग आले की वाईट वाटतं का चांगलं वाटतं? चांगलं वाटतं. वाईट प्रसंग आले तर वाईट वाटतं. मग या ग्रंथाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला जाणवेल की अरे हे प्रसंग तर येत राहतील, परंतु आपल्याला चांगलं वाईट वाटू द्यायचं का नाही. कळालं? आपल्याला चांगलं आणि वाईट नाही वाटायला पाहिजे, समता धरायला पाहिजे. पहिल्या ढालीमध्ये 4ही गतींच्या दुःखाचं वर्णन आहे. गती किती असतात बरं? कोणकोणत्या 4 गती? 4 गती, बरोबर आहे. मनुष्य गती, आपण मनुष्य गतीमध्ये आहोत. तिर्यंच गती, देवगती आणि नरगती. बरं, अशी कोणती गती आहे की ज्यामध्ये सुख आहे? अशी पंचम गती अर्थात मोक्ष. याचा अर्थ या 4ही गतीमध्ये सुख आहे का? 4ही गतीमध्ये सुख नाही आहे. 4ही गतीमध्ये सुख नाही. मग खरं सुख कुठे आहे? पंचम गतीमध्ये, अर्थात ती 5वी गती नाहीये. कळालं का? गती म्हणलं परिभ्रमणाला असतं, मग पंचम गती म्हटल्या जातं. खरं पाहता ती गती नाहीये. गतीपासून वेगळी आहे सिद्धावस्था, आणि त्यामध्ये खरं सुख आहे. मग 4ही गतीमध्ये कशा प्रकारे दुःख आहे हे आपल्याला या पहिल्या ढालीत सांगितलं. जोपर्यंत आपल्याला कळणार नाही की दुःख आहे तोपर्यंत आपण 4ही गती सोडायचा प्रयत्न करणार का? नाही करणार. त्यामुळे पंडित दौलतरामजींनी या ग्रंथाच्या सुरुवातीला सांगितलंय की बाबा रे, कुठेच सुख नाहीये. तुला वाटत असेल झोपण्यामध्ये सुख आहे, पण झोपण्यामध्ये देखील सुख नाही. बरोबर आहे? सकाळी लवकर उठण्यात दुःख आहे, सकाळी उठण्यात दुःख नाही. कोणत्याच गतीमध्ये कोणत्याच प्रकारे सुख नाही हे आपल्याला पहिल्या ढालीमध्ये पाहायला मिळणार आहे. कळालं सगळ्यांना? पहिल्या छंदाचा अर्थ पाहिला होता आपण, तरी देखील एकदा त्याला समजून आपण समोर जाऊया. काय म्हटलं? 3 भुवन में सार. हिंदी सगळ्यांना येते की नाही? हे हिंदीमध्येच लिहिलेलं आहे, फक्त जुनी हिंदी आहे. समजायला थोडी कठीण वाटेल, पण खूप सोपं आहे. 3 भुवन में सार. या 3ही लोकांमध्ये, भुवन म्हणजे लोक. किती लोक आहेत? 3 लोक आहेत. ऊर्ध्वलोक, मध्यलोक आणि अधोलोक. लोकाकाश माहिती ना सगळ्यांना? परस्परोपग्रहो जीवानामचं चिन्ह, त्यामध्ये खाली काय लिहिलं असतं? परस्परोपग्रहो जीवानाम. ते जे आहे ते 3 लोक आहे. या 3ही लोकांमध्ये 3 भुवन, या 3ही भुवनामध्ये, लोकामध्ये, अर्थात या विश्वामध्ये काय आहे? सारभूत एक तत्व आहे, एक गोष्ट आहे, ती म्हणजे वीतराग विज्ञानता. कोणती आहे? वीतराग विज्ञानता आहे. राग द्वेषाने रहित असं
वीतराग विज्ञान, ते जे वीतराग विज्ञान आहे त्याची प्राप्ती आपल्याला करायची आहे. आणि म्हणून त्या वीतराग विज्ञानतेला मी नमस्कार करतो, नमन करतो. सगळ्यांना वीतरागी बनायचं की नाही? त्या अशा विशेष ज्ञानाला प्राप्त करायचंय की नाही? केवळ ज्ञानाची प्राप्ती सगळ्यांनाच करायची आहे, मोक्षाची प्राप्ती सगळ्यांनाच करायची आहे, बरोबर आहे. मग त्यामुळे म्हटलं की अशा त्या वीतराग विज्ञानतेला मी नमस्कार. आपण हे पाहिलं होतं कशा प्रकारे मोक्षमार्ग प्रकाशकचं मंगलाचरण आणि छळालेचं मंगलाचरण एकसारखं आहे. पाहिलं होतं ना आपण? आठवतं का? विसरून गेले? आठवतं ना? मंगलमय मंगलकरण वीतराग विज्ञान, नमो ताहि जाते भये अरिहंतादि महान. ज्याच्यामुळे अरिहंतादि महान बनता येतं अशा त्या वीतराग विज्ञानतेला नमस्कार करतो, असं त्या ठिकाणी म्हटलं होतं. त्यानंतर दुसऱ्या छंदापासून सांगितलेलं आहे की जे त्रिभुवन में जीव अनंत. जे त्रिभुवन में, त्रिभुवन म्हणजे तीनही लोकामध्ये जीव आहेत, अनंत जीव आहेत. जीवराशी किती आहे? किती जीव आहेत बरं? अनंत जीव आहेत. किती जीव आहेत? अनंत जीव आहे. जे त्रिभुवन में जीव अनंत, सुख चाहे दुख ते भयवंत. कुणी असं याला दुःख पाहिजे? सगळ्यांना सुख पाहिजे, बरोबर आहे की नाही? दुःख कुणाला पाहिजे का? कुणाला दुःख नाही पाहिजे. असं सांगा एक तरी व्यक्ती जो दुःखाचा प्रयत्न करतो, मला दुःख मिळायला पाहिजे, मला दुःख मिळायला पाहिजे. सगळ्यांना वाटतं की मला सुख मिळावं. सगळ्यांना काय वाटतं? मला सुख मिळावं, मी सुखी व्हावं, मी दुःखी होऊ नये, मी रडू नये. दुःखी झालं माणूस रडतं की नाही? मग कुणालाच वाटत नाही की मी दुःखी व्हावं. म्हणून म्हटलं की तीन भुवन, जे त्रिभुवन में, जे काही तीन लोकामध्ये जीव आहेत असे ते अनंत जीव आहेत. सुख चाहे म्हणजे त्यांना वाटतं काय काय प्राप्त करावं असं वाटतं? सुख. ते काय त्यांना काय पाहिजे? सुख पाहिजे. आणि कशापासून भयवंत आहेत? कशापासून भीतात? ते दुःखापासून भीतात. दुःखापासून भीतात की नाही? दुःखापासून भीतात. दुःख ते भयवंत आणि ते. आता पुढे काय सांगितलंय? जे त्रिभुवन में जीव अनंत, या तीनही लोकांमध्ये अनंत जीव आहेत. ते अनंत जीव, त्यापैकी एकही जीव असा नाही की ज्याला सुख नाही पाहिजे किंवा दुःख पाहिजे. सगळ्यांना सुख पाहिजे आणि सर्वच सुखाची प्राप्ती करण्यासाठी प्रयत्न करतात, बरोबर आहे. सगळेच सुखाची प्राप्ती करायची इच्छा ठेवतात आणि दुःखापासून घाबरतात आणि त्या दुःखापासून घाबरून सुख प्राप्त करायचा प्रयत्न करतात. आपणही जर का आपल्यालाही सुख पाहिजे असेल तर आपल्याला कशाची प्राप्तीची अपेक्षा करायला पाहिजे? सुखाच्या. प्रयत्न कशासाठी करायला पाहिजे? सुखाची प्राप्ती करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. दुःखासाठी प्रयत्न करायला पाहिजे का? आपण इथं आलो कशासाठी? सुखाची प्राप्ती करण्यासाठी की नाही? सुखाची प्राप्ती सगळ्यांनाच करायची आहे. मग सुख काय आहे, दुःख कशामध्ये आहे, हे आपण क्रमवार पुढे पुढे शिकत जाऊ. इथपर्यंत सगळ्यांना कळालं? चला, आपला वेळ झालेला आहे, आपण इथेच थांबूया. सगळे हात जोडून घ्या. नमोकार मंत्र.